नमस्कार, एपिक फ्लेवर्सक स्वागत. आज आम्ही फुलता इडली कशी करची म्हण पळय. हे करचक बारी सुलभ पीठ वाटेल गुडले इडली करी येत आमच्या का म्हणणं. मुकाल कपातीतल्या कुळीत विंचनु लायकून धुवून उदकान तिंबागाला सगंड नको आडते. मागीर सगंट कुळीत तिंबून येत म्हणताना मुकाल कपातीतले उडदा डाळ घेऊन त्या धुवून उदकान तिंबा घाला ती 1-2 गंटे. 8 गंटे नंतर कुळीत लायकून धुवून वापस विंगड उदक घालून घेऊन मिक्सराक घालून लाना करून वाटी याती. वाटील पीठ कानीक वड चपात घाला ती चिकेक गट्टी वाटी याती. मागीर 2 गंटे नंतर उडदा डाळी लायकून धुवून मिक्सराक घालून ताका थोडे फ्रेश उदक घालून लाना करून गट्टी वाटी याती. पीठ कान तोपा घाला ती आणि मिक्स करा ती. 1 चमचा तितलं मीठ घालून वापस मिक्स करा लायकून तुमगेले इडले पीठ रेडी जाता. हे तुम्ही दड्डा काही करी येत रमदणी करी येत आयदना घालून इडली करची जाल्यार इडली अड्डेक तेल सारे याती. मागीर तंतु पीठ घाला. पीठ घालून पेडावणांतू सिजा दवराती. सुरेरीची पेडावणा थोडे उदक घालून हुन करून सुका. मागीर 15-20 मिनिट थंय दांकून सिजेयाती. चिकन इवतरी पेडावणा दुकून काढून चमच्यान निकलान तोपान घालाती. तुमगेले फुलता इडली रेडी जाली. तुम्ही चटणी वाटे खावी येत सांबार रंदई खंयच्याच वाटे खावी येत हुना खावच्या भारी रुची येता. ट्राय करून पळयती. थँक्यू.